मुंबईतील वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता महापौर किशोरी पेडणेकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी मुंबईतील कोरोनासाठी बेड्स वाढवणार असल्याची घोषणा केली. लक्षणं असलेले आणि सौम्य लक्षणं असलेल्या सर्वांना बेड्स पुरवण्याची सोय मनपा करणार असून ऑक्सिजनचे बेड्स जवळपास 19,000 असणार असल्याची माहिती महापौरांनी दिली. जिस तरह आज जो 20,000 के ऊपर जो रुग्ण पाए गए उसमें 85% ये सौम्य मीन्स जो असिम्प्टोमेटिक वैसे रुग्ण है और 1,170 ये ज़्यादा भारी रुग्ण है. तो अभी भी अपने हाथ में है कि हम संभालते हैं सब लोग महानगर पालिका और नागरिक. तो आज भी अपने कंट्रोल में मुख्यमंत्री कह रहे कि कंट्रोल में है तो हम कंट्रोल कर सकते. मुंबईकरांनी घाबरू नका मात्र काळजी घ्या असं पेडणेकर यांनी आव्हान दिलं. ओमिक्रॉनबद्दल गंभीरता बाळगणं आवश्यक आहे. जागतिक आरोग्य संघटनेने देखील हा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखी खबरदारी घेणं आवश्यक आहे. मुंबईत रुग्णसंख्या झपाट्याने वाढत असल्यामुळे वीकेंड लॉकडाऊनबद्दल महापौरांना प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना त्यांनी मुख्यमंत्री कडक निर्बंध आणि प्रतिबंधात्मक उपाय घेण्यासाठी सकारात्मक असल्याचं सांगितलं. 7 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मिनी लॉकडाऊनबद्दल निर्णय जाहीर होईल अशी माहिती त्यांनी दिली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कडक निर्बंध लावण्याच्या हालचाली सुरू असल्याचं महापौर म्हणाल्या. मुळामध्ये रुग्णसंख्या जरी पटीने वाढली तरी मी जी आकडेवारी दिली आहे आत्ताच्या घडीला 16.8 अतिसौम्याचे 17,000 वर लक्षणं असलेली 1,000 वर आमचे बेड आजही बरेचसे रिकामी आहेत. आजही आम्हाला 7,000 कि 700 प्रति आता नक्की येणं आहे. तेवढ्यापर्यंत जर ऑक्सिजनची तर मात्र गांभीर्याने फार घ्यावं लागेल. आत्ताच्या घडीला मुंबईकरांना मी एवढंच सांगेन, घाबरू नका पण काळजी घ्या. कारण आज WHO ICMR जे देशाला दिशा देत आहेत त्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे कोविड करोना जो आहे आणि ओमायक्रॉन इतकं लाईटली घेऊ नका. आपण सर्वांनी त्यांचं ऐकलं पाहिजे. आज संध्याकाळी आपल्याला 7 वाजेपर्यंत कळेल आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ.